साकत बुद्रुक व साकत खुर्द या दोन गावांना जोडणारा सीना नदीवर पुलाच्या प्रतीक्षेत गावकरी तर घेऊया या वृत्ताचा सविस्तर आढावा। देशभर 75वा अमृत महोत्सव म्हणून साजरा होत असताना सीना नदीवर बीड जिल्हा व अहमदनगर जिल्हा जोडणारा सीना नदीवरचा पूल कधी होणार असा प्रश्न गावकऱ्यांनी उपस्थित केला आहे। साकत बुद्रुक गाव तालुका आष्टी जिल्हा बीड आणि साकत खुर्द तालुका नगर जिल्हा अहमदनगर अशा दोन गावांच्या मध्ये सीना नदी आहे। या दोन गावांना दोन तालुक्यांना दोन जिल्हा जोडणारा रस्ता सीना नदीवर पूल उभारणं ना राजकारणी मंडळींना जमलं ना प्रशासनाला जमलं। राजकारणी मंडळींनी फक्त मतदान पुरतं या साकत बुद्रुक गावात प्रवेश करतात। आश्वासनांचा पाऊस पडतो तो आश्वासनप्रमाणे विरंगुळा जातो। भारताला स्वातंत्र्यानंतर साकत बुद्रुक येथील नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी आजपर्यंत कुठलीही ठोस कारवाई झाली नाही। या गावातील नागरिकांना सर्व आरोग्य सुविधा, आर्थिक व्यवहार, जीवन आवश्यक वस्तू खरेदी, शेतीमाल, शालेय विद्यार्थी, दुग्ध व्यवसाय, भाजीपाला विक्री सर्व व्यवहार हे नगर तालुक्यातील गावाशी जोडलेले आहे। परंतु साकत बुद्रुक व साकत खुर्द या गावांमध्ये सीना नदीवर आजपर्यंत पूल झालेला नाही। याविषयी केंद्रीय परिवहन सडक मंत्री नितीन गडकरी यांना लेखी स्वरूपात निवेदन देऊन पूल बांधण्याची विनंती केली आहे, पण आजपर्यंत ना राज्य सरकारने दखल घेतली ना केंद्र सरकारने दखल घेतली। भविष्य जन आंदोलन उभारण्याची साकत बुद्रुक ग्रामस्थ तयारी करीत आहे। येणाऱ्या काळात सीना नदीवर पूल होण्याची आशा नागरिकांना लागली आहे। 17 वर्ष वय झाले माझं, तरी पाण्यातून जाण्याची सोय नाही, शाळेच्या मुलांची नाही। एखादं पेशंट अडवलं तर त्याला 15 किलोमीटरवरून न्यावं लागते आणि सोलापूर हव्यामध्ये 1 किलोमीटर जवळ आहे। तरी शासन त्याची काही जबाबदारी घेत नाही। बाबा तुमची काय समस्या आहे? दवाखान्याचं काय? दवाखान्यात जायचं म्हणलं आम्हाला 4-5 किलोमीटर लांबून जायला लागते। बर, त्यामुळे नाही पलीकडल्या गावात दवाखाना आहे। म्हणजे पलीकडल्या गावात दवाखाना आहे, तुम्हाला तेच अंतर पार करण्यासाठी 10-15 किलोमीटर जावं लागत। बर, ही गोष्ट आहे काम मी माझ्या मंडळीचं दुखत होतं आणि सीनाला इकडून तिकडून रस्ता नसल्यामुळं माझ्या मंडळीने मला कुठून न्यावा ही पंचायत मला पडली होती। परंतु शेवटी मी याच्या रस्त्याने कुठून तरी मार्ग काढा आणि शेवटी आमच्या गावात दवाखाना उपलब्ध नसल्यामुळे मी बाहेरगावी जाण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण अनेक अडचणी येऊ लागल्या। त्यामुळं मंडळीचं दुखत असल्यामुळे मी कसं तरी माझ्या नाईलाजाने मी कुठून तरी मार्ग काढून मी माझं गेलो। बर, बाबा तुमचं नाव काय आहे? भाऊसाहेब बोगाडे। काय तुमची काय समस्या आहे? समस्या काय रस्ता नाही, हा, जाता येत नाहीये। बर, 10-12 किलोमीटर चक्कर मारून जायला 10-12 किलोमीटर जावं लागत। बर, हा बोला तुमची काय समस्या आहे? माझं नाव शेवराव भाऊसाहेब बोगाडे। माझं वय आज जवळजवळ 65-70च्या मेळ्यात। तसं मी पाहतोय आम्ही पुलाची खूप मागणी केली, पण आमच्या सीनावर काही पूल होत नाही। आम्हाला फक्त एक 15-20 मिनिटं हायवेला आम्ही आष्टीच्या बाउंड्रीवर येतो, बीडच्या बाउंड्रीवर येतो। आम्हाला फक्त हायवेला जायला नगर तालुक्यात जायला एक अर्धा तास लागतो, पण ह्या पुला नसल्यामुळं सीनाला पाणी कायमचं असतं पानकाळ्यात। त्याच्यामुळं आम्हाला 15 किलोमीटरवरून त्या हायवेला जावं लागते। आणि जे आमचे मुलं शाळेत जाते त्यांची इतकी हाली आहे, त्यांना पाण्यातून आम्हाला नेऊन घालावं लागत असतं। बर, तरी यांनी दक्षता घ्यावं, आमच्या एवढ्या पुलाचं काम करावं। बर, इथलं की आम्हाला जर दुसऱ्या गावामध्ये जर जायचं जर म्हटलं तर जे काही शाळेतले पोरं येतं त्यांना जर जायचं म्हटलं तर कोणी भिजून येतं, कोणाचे दप्तरं भिजले राहते। त्याचं कारण असं की आमचा हा जो पूल आहे तर तो पूल होत नाही आहे। आणि पूल न होण्याचं कारण असं आहे की तिकडून जर बघितलं नगरची बाउंड्री लागते, निकून जर बघितलं बीडची बाउंड्री लागते। आणि ह्या रस्त्याचं काम जर बघितलं तर आम्हाला असं स्वातंत्र्य मिळाल्यापासून अजून एकदाही झालेलं नाही आहे। तर हे एवढं 200-300 मीटर अंतर आम्हाला जर कापायचं जर असेल आणि दुसरी कोणी यायचं म्हणत कमीत कमी 8 ते 9 किलोमीटर आम्हाला हा रस्ता इथं चुकवायचं जर असेल तर दुसरीकडून यावं लागतं। आणि ह्याच्यामध्ये जर बघितलं तर गावकऱ्यांची वारंवार मागणी पण असते। आणि इथून जर उच्च शिक्षणासाठी जायचं म्हटलं किंवा शाळेत जाण्यासाठी जर म्हटलं किंवा गावातील जर एखादी बाजारपेठेत जर जायचं म्हटलं तर इथून जाता येत नाही। तर अशा पद्धतीचं तुम्ही बघितलं की एवढी बेकार कंडिशन आहे, याच्याकडे कुणाचं लक्ष नाही आहे। जरी तुम्ही जर बघत असाल तर हा व्हिडिओ नक्की याची दक्षता घ्यावी असं मला वाटतं।